गोव्यातून सिंधुदुर्ग मार्गे पुढे संपूर्ण महाराष्ट्रात गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे। बांदा चेकपोस्टवर तपासणी होत असल्याने गोवा तोरसा पत्रादेवी मार्गे, गाले लोटवणे मार्गे, सावंतवाडी मार्गे ही वाहतूक सुरू असल्याची खात्रीलायक बातमी कोकणशाहीच्या हाती लागली आहे। हा मार्ग चोरटी दारू वाहतूक करणाऱ्यांना माहिती आहे, पण ही दारू पकडण्याची जबाबदारी दिलेल्या पोलिसांनी हा मार्ग कसा समोर येत नाही, हा खरं तर प्रश्न आहे। बरं, या मार्गावर ओटवणे येथे चेकपोस्ट आहे, तरी देखील या मार्गावरून गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक कशी होत आहे, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे। या मार्गावरून जाणाऱ्या गाड्यांची कसून तपासणी करण्याची आवश्यकता आहे। सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे, त्यातच तळीरामांची तहान भागवण्यासाठी थेट गोव्यावरून गोवा बनावटीच्या दारूची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याचा संशय आहे। कोकणशाहीने सांगितलेल्या मार्गांवर पोलिसांचे कडे उभे राहिल्यास ही वाहतूक कुठेतरी थांबेल असा विश्वास आहे, पण हे सर्व काही पोलीस यंत्रणेच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे, एवढं मात्र नक्की। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।